आमच्या घराघरामध्ये देव येतात आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी आपले सगळे मतभेद, सगळे निकृष्टा, सगळे दुःख हे बाहेर दौडतात जाय. आम्ही चप्पल काढून बाहेर दौडता आणि भितर सरता. त्याचबरोबर आमचे सगळे दुष्ट कृती ते सर बाहेर दौडतात जाय आणि देवाच्या पायाकडे येतात जाय. म्हणून देव असतात, म्हणून देवस्थान असतात. आणि म्हणून अशा या देवस्थानाच्या माध्यमातून सगळं गाव एकत्र जावचो ही आमची अपेक्षा असते. गावातली बरी कामं असतात ती ह्या भागातल्या जावची. आमच्याकडे आम्हाला कारण या प्रत्येक ग्रामस्थ